नमस्कार, सविताज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी म्हणजेच चैत्रातला पहिला दिवस, या दिवशी आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो. म्हणजे हिंदू धर्मामध्ये आपण मोठ्या उत्साहाने गुढीपाडवा हा सण साजरा करतो. तर अशा ह्या गुढीपाडव्याच्या आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी आपल्या हिंदू धर्मामध्ये चालत आलेल्या रूढी परंपरेनुसार आपण गोडधोड बनवतो. अतिशय आनंदाचं वातावरण घरात असतं. तर आपल्याला आज बनवायचे आहे गुढीपाडवा स्पेशल वेज थाळी. तर त्याच्याकरता आपल्याला आज बनवायचे आहे वेज थाळी. तर वेज थाळी बनवताना सुरुवातीला आपल्याला ह्या थाळीमध्ये कोणते पदार्थ घ्यायचे आहेत आणि ते पटापट होण्यासाठी आपल्याला पूर्वतयारी काय करायची आहे, कोणता पदार्थ शिजत आहे त्यावर आपण काय तयारी करायची आहे, ह्या सर्व जर गोष्टी प्रत्येक गृहिणीने लक्षात घेतल्या तर कितीही आपण जेवण बनवण्याच्या रेसिपी जरी ठेवल्या ह्या थाळीमध्ये तरी जेवण अगदी फटाफट तयार होईल. आणि आजच्या ह्या वेज थाळीचं स्वरूप काय आहे ते आपण आता पाहूया. सुरुवातीला आपल्याला पुरीचं पीठ भिजून घ्यायचं आहे. कमीत कमी एक तास तरी आपलं हे पीठ भिजलं पाहिजे. तर त्याच्याकरता आपण इथं घेतलेलं आहे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ, जे आपण रोजचं चपातीसाठी वापरतो ते. एक चमचा तूप आणि चवीपुरतं मीठ. आणि इथे आपण एक टेबलस्पून रवा घेतलेला आहे, त्याला मी अगोदरच पाण्यामध्ये भिजायला ठेवलेला आहे. आता तो पण आपण ह्याच्यामध्ये टाकूया, म्हणजे आपलं काम पटापट होईल, पीठ पण छान भिजेल. आता ह्याला आपण मिक्स करूया. आणि हे पुरीचं पीठ आपण आता कोमट पाण्याने मळायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि अगदी घट्ट पीठ मळायचं आहे. सुरुवातीला आपण असं थोडंसं चमच्याने मिक्स करूया आणि पिठाला आपण आता छान मळून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपण घट्ट पीठ भिजून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल लावायचं पिठाला आणि थोडंसं तिंबायचं आणि झाकण ठेवून एक तास तरी आपण पिठाला भिजवून घेणार आहोत. पुरीचं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपल्याला इथे बनवायचं आहे मसाले भात. तर ह्या भाताची मी थोडी तयारी केलेली आहे. तर इथं मी घेतलेलं आहे 1/4 किलो बासमती तांदूळ धुवून घेतलेला आहे. ह्याला पाण्यामध्ये नाही ठेवायचा, ह्याला फक्त धुवून ठेवायचा. आणि ह्या भाताकरता आपल्याला लागणार आहे 1 बटाटा, अर्धी वाटी मटाराचे दाणे, थोडे शेंगदाणे मी पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत, त्याचबरोबर कांदा टमाटा पण मी कापून ठेवलेला आहे. आणि ह्या मसाला भातासाठी आपल्याला लागणार आहे स्पेशल मसाला. आता हा मेन मसाला आहे. तर ह्या मसाल्यामध्ये आपण घेतलेले आहे 1 चमचा धनिया, 1/2 चमचा जिरे, काही लसूण पाकळ्या आहेत, थोडंसं आलं आहे 1/2 इंच, 4 हिरव्या मिरच्या, सुकं खोबरं आहे थोडंसं, 5 लवंगा, 5 मिरी, 2 विलायची आणि 2-3 पाकळ्या आपल्या स्टारफुलच्या 2-3 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हा मसाला थोडीशी कोथिंबीर घालून अगदी बारीक कुटून घ्यायचा आहे. आता मसाला वाटून झालेला आहे, आपण आता पटकन भाताच्या फोडणीची तयारी करूया. आपण आता इथे लंगडी गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल. अंदाजे 2 ते 3 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडा कढीपत्ता, 1 तेजपत्ता आणि हा बारीक कापून घेतलेला कांदा. आता ह्या कांद्याला आपण पटापट परतून घ्यायचं आहे. कांदा परतेपर्यंत आपण इथे तांदळाच्या तुप्पट पाणी पण गरम करून घेतलेलं आहे. आता कांदा आपला छान परतलेला आहे, त्याच्यामध्ये हे धुवून ठेवलेलं वाटाणा, बटाटा आणि शेंगदाणे ते घालूया. आणि ह्याला पण आपण छान परतून घ्यायचं आहे. आता ह्या भाज्या आपल्या छान परतून झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपण हा वाटलेला मसाला टाकूया. त्याला जाडसर न कुटता अगदी बारीक कुटून घ्यायचं आहे पाणी न घालता. आणि 1/2 चमचा हळद, आणि आता आपण हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 मोठा टोमॅटो. तर भातालाच आपण कांदा टोमॅटो कापला आहे, त्याच वेळेस आपण कोशिंबिरीसाठीही थोडासा कांदा आणि टोमॅटो कापून ठेवलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला जी भाजी बनवायची आहे त्याच्यासाठी पण मी थोडासा कांदा कापून ठेवलेला आहे. एकाच वेळेस ही कामं घेतल्यामुळे जेवण अगदी बनवायला पटापट व्हायला मदत होते. आता ह्याला पण थोडंसं परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला हा भिजवून ठेवलेला तांदूळ घालायचा आहे. आता भिजवलेला तांदूळ आहे, त्याच्यामुळे हलक्या हाताने ह्याला तेलावरती चांगला परतायचा आहे.
आता तांदूळ परतून झाल्यानंतर तांदळाच्या दुप्पट आपण इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे ते ह्या भातामध्ये घालायचं आहे। आता ह्याला मिक्स करूया आणि झाकण ठेवून 8 ते 10 मिनिट आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे। तांदूळ भिजलेला आहे त्याच्यामुळे आता शिजायला जास्त वेळ लागणार नाही। आता ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सर्वात शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ। आता ह्याला मिक्स करूया आणि झाकण ठेवून 10 ते 12 मिनिट आपण ह्याला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे। आणि दुसऱ्या शेगडीवरती आपण आता हा मसाले भात चढवलेला आहे आणि आपल्याला आता बनवायचा आहे मँगो शिरा। तर त्याच्यासाठी मी इथं छोटी वाटी जाडा रवा घेतलेला आहे। आता ह्या जाड्या रव्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप घालायचं आहे। आणि हा रवा आपण आता व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। तरी ते रवा भाजतानाच मी थोड्याशा काजू पाकळ्या पण ह्याच्यामध्ये टाकत आहे। आणि रवा मस्त आपला आता सोनेरी रंगावरती भाजलेला आहे। आपण आता ह्याला काढून घेऊया। आता ह्या कढईमध्ये आपण 1 वाटी रव्यासाठी 2.5 वाट्या पाणी घालायचं आहे। आता ह्या पाण्यामध्ये आपण इथे 1 वाटीसाठी 1 वाटीचं आंब्याचा मुरंबा आहे। तर हा मुरंबा माझ्याकडे नेहमीच बनवलेला असतो। ज्या उन्हाळ्यामध्ये जेव्हा आंब्याचा सीजन असतो त्यावेळेस पिकलेले आंबे स्वस्त असतात, त्यावेळेस मी हा मुरंबा बनवून ठेवते। म्हणजे आंब्याच्या ज्या रेसिपी आहेत त्या आपल्याला वर्षभर बनवता येतात। आता हा मुरंबा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करायचं, 1 वाटीसाठी तुम्ही इथं 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी साखर घ्यायची किंवा साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या। आणि त्याच्यामध्ये मँगो इसेन्स घाला, थोडासा मँगो कलर घाला, येलो कलर घातला तरी चालेल। अशा पद्धतीने पण तुम्ही मँगो शिरा बनवू शकता। आता ह्या पाण्याला आपण छान उकळून घ्यायचं आहे। ह्याच्यामध्ये आणखी साखर वगैरे घालायची काहीच गरज नाही आहे आणि कलरही घालायची गरज नाही आहे, कारण आपण हापूस आंब्याचा मुरंबा बनवलेला आहे त्याच्यामुळे ह्याला रंगचव खूप छान असते। आता इथं आवडत असेल तुम्ही इलायची पावडर पण घालू शकता। आणि हा जो मँगो शिरा आहे तो पुरीवर अतिशय छान लागतो, त्याच्यामुळे ह्याच्याबरोबर बासुंदी वगैरे श्रीखंड घेण्याची काहीच गरज नाही, अगदी ह्या शिऱ्यावर आपण पुऱ्या खाऊ शकतो। आता हा मँगो शिरा आणि आंब्याचा जो मुरंबा आहे त्याची रेसिपी तर सविताज किचन चॅनलवरती आहे, ते तुम्ही बघू शकता। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे हा भाजून ठेवलेला रवा। रवा अजून गरमच आहे, घ्यास आता बारीक करायचा आणि ह्याला आपण आता व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे। आता गॅस मीडियम ठेवायचा आणि 5 ते 6 मिनिट आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे। आपण आता चेक करूया, बघू शकता अतिशय दाणेदार आणि मऊसूद असा पुरीवर खाता येईल असा आपला मँगो शिरा तयार झालेला आहे। आपण आता भात चेक करूया। गॅस आपण आता बंद केलेला आहे, बघू शकता मस्त असा आपला मऊ लुसलुशीत असा मसाले भात तयार झालेला आहे। आपण आता बाकीच्या तयारीला लागूया। साठी आपल्याला इथे बटाटे उकडायला ठेवायचे आहेत। बटाटे उकडत आहेत तोपर्यंत मी इथं बनवणार आहे मेथीची कोशिंबीर। त्याच्याकरता मी इथं 1/2 वाटी घट्ट दही घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1/2 कांदा, 1/2 टोमॅटो, आपल्याला मुठभर घालायची आहे मेथी अगदी स्वच्छ धुऊन कापून ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर, थोडंसं चिली फ्लेक्स, अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। अतिशय छान लागतं। आणि आपली मेथीची कोशिंबीरी आता तयार झालेली आहे। आपण ह्याच्यामध्ये साखर घालायची नाही आहे। आपले आता बटाटे पण छान उखडलेले आहेत। आपण आता बटाट्यांना सोलून घेऊया। त्याच्या सालं काढून आपण बटाट्यांना हातानेच थोडंसं मोडून घेतलेलं आहे। आता इथे ठेवलेले आहे आपण कढई। तर ह्या कढईमध्ये आपल्याला 2-3 टेबलस्पून तेल घालायचं आहे।
आता ह्या गरम तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं। आता जिरं तळतळल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे, दोन तेजपत्ता आणि थोडंसं आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये अगदी बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि ह्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आता कांदा छान परतलेला आहे, आपल्याला अगदी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे। कांदा आणखी परतणार नाही। पाव चमचा हळद घालूया, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर। आता ह्याला आपण थोडंसं परतून घेऊया। आता आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे हा बटाटा। आता बटाट्याला आपल्याला थोडंसंच परतायचं आहे। आता बटाटा थोडासा परतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे। भाजी अगदी पातळ पण नाही बनवायची, पुरीवर खाता येईल अशी आपल्याला रफ्थापीत भाजी बनवायची आहे। आणि आपल्याला आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा आमचूर पावडर। आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथं कांदा परतताना त्याच्यामध्ये दोन टोमॅटोची पिरे करून घातली तरी चालेल। आणि आपल्याला आता चवीपुरतं मीठ लागेल। आता भाजीला 5 ते 6 मिनिट व्यवस्थित आपण उकळून घ्यायचं आहे। आणि भाजी शिजत आहे तोवर आपण इथे आता पुरीचं पीठ चेक करूया। पुरीचं पीठही छान भिजलेलं आहे। सर्वात शेवटी आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत। आपण आता ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेऊया। आता पिठाला आपण थोडंसं तिंबून घ्यायचं। आपण आता ह्या पिठाच्या गोल गोल गोळ्या बनवूया। आपण आता पुऱ्या लाटायला घेऊया। थोडीशी पिठामध्ये घोळवून घ्यायची किंवा ह्याला थोडंसं तेल लावलं तरी चालेल। अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून ठेवूया। आणि पुऱ्या लाटून घेईपर्यंत आपली भाजी छान शिजलेली आहे। आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पुऱ्या तळायला घेऊया। पुरीसाठी आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। बघू शकता कसल्या टम्म फुगलेल्या आहेत। आपल्या काही पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत। आपण आता इथे थोडंसं पापड आणि कुरवडी तळून घेऊया। आणि बघू शकता पाडवा स्पेशल आपली व्हेज थाळी तयार झालेली आहे। ह्या थाळीमध्ये आहे पुरी, कुरवडी, पापड, चटणी आहे, सोबत लिंबू आहे, चटपटीत अशी आपली झणझणीत बटाट्याची भाजी, कोशिंबीर, मसाले भात आणि हा मँगो शिरा। अतिशय छान थाळी झालेली आहे। तर ह्या सर्व पदार्थांचं कॉम्बिनेशन कसं वाटत आहे नक्की कमेंटमध्ये मला कळवा। तुम्हीही करून बघा।
आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सविताज किचन चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.